विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर भारत गडाख, सहाय्यक प्राध्यापक डिपार्टमेंट ऑफ जिओग्राफी, केआरटी आर्ट, बीएच कॉमर्स आणि एम सायन्स, पॉप्युलरली नोन ॲज केटी चोंग कॉलेज. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या तासिकेमध्ये मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहेत. आपण एन्व्हायरमेंटल अवेअरनेस म्हणजे पर्यावरण जनजागृती हा जो कंपल्सरीचा पेपर आहे, यामधील चॅप्टर नंबर 3 इकोसिस्टीम म्हणजेच परिसंस्था ह्या विषयी आपण चर्चा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेचा आढावा घेत असताना मागील तासिकेला आपण बघितलं की ग्रासलँड इकोसिस्टीम किंवा ग्रासलँड इकोसिस्टीम म्हणजे काय, की ग्रासलँड इकोसिस्टीम असणारे ग्रासलँड इकोसिस्टीमचे कोणकोणते वेगवेगळे प्रकार पडले आहेत किंवा ग्रासलँड इकोसिस्टीम मध्ये असणारे ग्रासलँड इकोसिस्टीमला ग्रासलँड इकोसिस्टीम का म्हणायची किंवा ग्रासलँड इकोसिस्टीमच्या असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार कोणकोणते घटले किंवा ग्रासलँड इकोसिस्टीम मध्ये असणारे जैविक घटक असतील किंवा अजैविक घटक असतील यामध्ये कशा प्रकारे आंतरक्रिया चालतात. त्यानंतर ग्रासलँड मध्ये असणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी जीवन कसं आहे, वनस्पती जीवन कसं आहे, याचाही आपण मागील तासिकेला त्या ठिकाणी मागोवा घेतलाय. म्हणजेच उष्णकटिबंधीय गवताळ उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्था असेल, त्या गवताळ परिसंस्थेचे कोणकोणते प्रकार आहे याचाही आपण मागील तासिकेला विचार केला आहे. आजच्या तासिकेला अशाच एका आणखीन गवताळ परिसंस्थेविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर चला बघूया की ग्रासलँड इकोसिस्टीम. यात गवताळ परिसंस्था किंवा ग्रासलँड इकोसिस्टीम मध्ये बघत असताना उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेचे आपले प्रकार पाहिले. उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेचे प्रकार बघत असताना आपण पहिला प्रकार बघणार आहोत सॅव्हाना गवताळ परिसंस्था. सॅव्हाना गवताळ परिसंस्था. आता सॅव्हाना गवताळ परिसंस्थेचं काय, सॅव्हाना गवताळ परिसंस्थेमध्ये असणारं वनस्पती जीवन कसे असेल, प्राणी जीवन कसे असेल व सॅव्हाना गवताळ परिसंस्था कोणकोणत्या देशामध्ये कोणकोणत्या भागामध्ये ती पसरलेली आहे याचाही आपण या ठिकाणी मागोवा घेणार आहोत किंवा विचार करणार आहोत. आता आफ्रिकेतील गवताळ प्रदेश हा सॅव्हाना या नावाने ओळखला जातो. आता हे आपल्याला माहिती आहे की सॅव्हाना नावाचा प्रदेश हा आफ्रिकेमध्ये असल्यामुळे आफ्रिकेतील जो गवताळ प्रदेशाचा मोठा भाग आहे किंवा जो प्रदेश आहे त्या प्रदेशाला सॅव्हाना नावाने ओळखलं जातं. आता त्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर सुदान असेल, केनिया असेल, टांझानिया असेल, झांबिया असेल, नायजेरिया असेल, घाना असेल किंवा पश्चिम मादागास्कर असेल, या प्रदेशामध्ये जर बघितलं किंवा या देशांमध्ये जर आपण गेलो तर ज्या देशांमध्ये असणारी जी परिसंस्था असेल त्या परिसंस्थेला आपण गवताळ परिसंस्था किंवा सॅव्हाना गवताळ परिसंस्था असं आपल्या ठिकाणी नमूद करता येईल. आता त्यानंतर पुढे जर आपण विचार केला की सॅव्हाना गवताळ परिसंस्थेच्या प्रदेशामध्ये जर आपण गेलो तर त्या प्रदेशामध्ये तर सरासरी तापमान हे 21°C किंवा 32°C च्या दरम्यान असते. आता ही गोष्ट लक्षात ठेवा की तापमान त्या ठिकाणी सुमारे 21 पर्यंत 32°C च्या दरम्यान आढळून येते. म्हणजेच वार्षिक सरासरी तापमान कक्षेचा जर विचार केला तर वार्षिक सरासरी तापमान कक्षा 5 ते 15°C च्या दरम्यान असते. तर हिवाळ्यामध्ये थंडी नसली तरी त्या ठिकाणी कमी तापमान झाल्याचे जाणवते. आणि याचाही आपण पुढे विचार करूया की ह्या प्रदेशामध्ये असणाऱ्या पावसाचं प्रमाण विषुववृत्ताच्या बाजूस सुमारे म्हणजे विषुववृत्ताच्या बाजूला जर आपण विचार केला तर विषुववृत्ताच्या बाजूला 150 सेंटीमीटर पर्यंत पडतं. तर मरुद्यान किंवा ज्या ठिकाणी अतिशय कमी असेल या ठिकाणी असणाऱ्या प्रदेशामध्ये 25 सेंटीमीटर पर्यंत पाऊस हा कमी कमी होत गेलेला असं आपल्या ठिकाणी दिसेल. म्हणजे वाळवंटी प्रदेशापर्यंत जर विचार केला तर त्या किंवा मरुउद्यान प्रदेशाच्या जर भागात गेलो त्या भागामध्ये 25 सेंटीमीटर पर्यंत पाऊस पडतो. म्हणजे असणाऱ्या पावसाची विविधताही आपल्याला त्या ठिकाणी जाणून येत असते. म्हणजे थोडक्यात ज्या ठिकाणी विषुववृत्ताचा भाग असेल त्या विषुववृत्ताच्या बाजूचा असेल तर 150 सेंटीमीटर पाऊस पडतो आणि जो मरुउद्यानाचा पाऊस किंवा वाळवंटी प्रदेशाचा भाग जे त्या ठिकाणी 25 सेंटीमीटर पाऊस पडतो. अशा त्या ठिकाणी असणारी विविधता आपल्याला या ठिकाणी जाणवते. थोडक्यात वरील हवामानाचा जर आपण विचार केला तर वरील हवामानाचा विचार करत असताना सॅव्हाना गवताळ परिसंस्थेवर फार मोठा प्रभाव पडलेला आहे. म्हणजे विषुववृत्ताच्या बाजूस असणारा गवत असेल ते दाट असू शकते, त्यानंतर झाडांचं प्रमाण जास्त असू शकतं. पण ते जर आपण मरुस्थळी प्रदेशाकडे गेलो किंवा ज्या ठिकाणी वाळवंटी प्रदेश सुरू होणार त्याच्या अलीकडे बघितलं मरुस्थळी प्रदेशापर्यंत त्या ठिकाणी गवत असेल, झाडे असेल विरळ असतात, त्या ठिकाणी झाडे खुरटी असतात, हे आपल्या ठिकाणी दिसून येईल. थोडक्यात असं आपल्याला म्हणता येईल की गवताळ परिसंस्था असेल त्या उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेचे प्रकार बघत असताना आपण सॅव्हाना गवताळ प्रदेशाकडे बघतोय. सॅव्हाना गवताळ प्रदेशाचे काही ठिकाणी गवत नसून काही ठिकाणी झुडपे किंवा काटेरी झुडपे आणि काही ठिकाणी उघडे माळरानं देखील आढळतात. आता या ठिकाणी असेल गॅजेल असेल, न्यूब्र झेब्रे असेल अशा प्रकारचे प्राण्यांचे मोठे मोठे कळप या सॅव्हाना प्रदेशामध्ये भटकताना दिसतात. म्हणजेच थोडक्यात असा आपण विचार केलो की जगातील वन्यजीवनाचा सर्वात मोठे देखावा जर बघायचा असेल तर देखावा जर बघण्यासाठी आपल्याला सॅव्हानाच पाहावयास मिळतो. म्हणजे या ठिकाणी संख्येने कमी असलेले जिराफ असेल, रेडे असेल, गेंडे असेल, हत्ती असेल यांचे कळप सुद्धा आपल्याला या ठिकाणी सॅव्हाना गवताळ प्रदेशामध्ये बघावयास मिळत असतात. सर्व हे प्राणी प्रामुख्याने गवत आणि झाडाझुडपाच्या पाल्यावर जगतात हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे थोडक्यात सिंह असेल, चित्ते असेल, बिबळे असेल, तरस असेल, शिकारी कुत्रे असेल या प्राण्यांची शिकार करत असतात. आणि
सियातमध्ये प्रामुख्याने शामरोग असेल, खुपसे असेल, तीक्ष्ण दंती प्राणी किंवा रानसस्य असेल, हे देखील या ठिकाणी गवतावर जगत असतात आपल्याला म्हणता येईल. आणि या सर्वात महत्वाची गोष्ट, यांची शिकार करणारे साप असेल, लहान मांजरे असेल, मुंगसे असेल, वीज असेल किंवा सिवेट असेल, याची जात बाई असेल, याही असतात. काही थोड्याफार मोठ्या प्रमाणात कीटक या ठिकाणी असतात आणि ते यांचा परिणाम प्रामुख्याने कर्कोच असेल, इग्रेट असेल, मिरकॅट असेल, यासारखे मुंगसाच्या जातीचे प्राणीही प्रामुख्याने या ठिकाणी असण्या भागामध्ये आपली गुजराण करताना जाणवतात. आता आफ्रिकेच्या जर सेवानात गेलो तर वाळवीच्या प्रचंड वारुळाला रांगोळी आढळते. उन्हासाठी बाहेर पडलेली वाळवी सरडे, साप आणि अन्य कीटक भक्ष बनवत असते, असं आपल्या या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या सॅव्हाना प्रदेशामध्ये असणारं प्राणी जीवन असेल, वनस्पती जीवन असेल, कसं याचाही आपण या ठिकाणी मागोवा घेतला. आता आडवर्क असेल किंवा आडउल्प असेल, असे दोन प्राणी इतके ताकदवान असतात की वारुळात शिरून वाळवीवर ताव मारू शकतात. मग थोडक्यात असा एक वेगळे प्रांत या ठिकाणी दिसतात की कोरड्या ऋतूमध्ये सर्व प्राणी लहान मोठ्या पाणवठ्याच्या आसपास राहतामध्ये पडला किंवा वनस्पती सृष्टी, प्रामुख्याने प्राणीसृष्टी ही सृष्टी गजबजून जाते. म्हणजे वनस्पती सृष्टी आणि प्राणीसृष्टी या असणाऱ्या गवताळ प्रदेशाचं वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आता यानंतर पुढे गेल्यानंतर गवताळ प्रदेशाचा विचार करत असताना पुढचा एक परिसंस्था किंवा पुढची उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे कंपोज गवताळ परिसंस्था. आता ही गवताळ परिसंस्था कुठे आढळते, तर ही परिसंस्था आढळते दक्षिण अमेरिकेमध्ये आणि त्या ब्राझीलच्या पठारावर आढळून येते. आता ह्या परिसंस्थेचं जर आपण थोडंसं वैशिष्ट्य जर बघत आलो, या परिसंस्थेमध्ये गवताची वाढ चांगल्या प्रकारे होत असल्याने या ठिकाणी व्यापारी पशुपालन मोठ्या प्रमाणावर केलं जातं. म्हणजे थोडक्यात ह्या परिसंस्थेचे 3 भाग आढळतात. ते आता कोणकोणते, तर ह्या आता बघा, त्या कंपोज गवताळ परिसंस्थेचे 3 भाग. आता हे 3 भाग कोणते, तर पहिला येतो पंतनल. आता हा पंतनल हा जो भाग आहे हा सकल असून बऱ्याच वेळात पुराचे पाणी असते आणि पुराच्या पाण्यात असल्यामुळे ह्या दलदलीच्या भागामध्ये गवत जास्त पौष्टिक असते, म्हणून या ठिकाणी त्याला पंतनल असं या ठिकाणी नाव दिलं आहे. आणि जो दुसरा भाग जो येतो कॅम्पो डा वकारिया, हा दक्षिण आफ्रिकेतील मॅट्रोगॉसी पठारावर उच्च दर्जाचा असा गवताळ प्रदेश आहे. या ठिकाणी असणारा हा दुसरा भाग. आणि त्यानंतर तिसरा जो भाग येतो त्याला म्हणतो कॅम्पस सॅरडो. ह्या गवताळ प्रदेशामध्ये लहान पानझडी वृक्ष विखुरलेल्या स्वरूपामध्ये आढळून येतात. अशा प्रकारे कंपास गवताळ प्रदेश असेल, हा कंपास गवताळ प्रदेशाचे हे प्रामुख्याने 3 भाग. या 3 भागांमध्ये असणारं वेगळं वैशिष्ट्य आपल्या या ठिकाणी दाखवता येईल. आता यानंतर पुढची गवताळ परिसंस्था आपण बघणार आहोत. हे कंपास गवताळ परिसंस्थेमध्ये ही झाली उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेचा हा एक प्रकार. आता त्यानंतर उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेचा पुढचा प्रकार बघणार आहोत, लानोज गवताळ प्रदेश. आता लानोज गवताळ परिसंस्था जर बघितली, ही परिसंस्था दक्षिण अमेरिकेमधील गियाना पठारी प्रदेशामध्ये आढळून येते. तर इतर उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेप्रमाणे ही या गवताळ परिसंस्थेतील ओरिनोको या खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी पशुपालन केले जाते, असं आपल्या या ठिकाणी म्हणता येईल. थोडक्यात असा विचार करत असताना ह्या गवताळ परिसंस्थेमध्ये असणाऱ्या पुढची गवताळ परिसंस्था बघणार आहोत आपल्याला, तिला म्हणायचं डाऊन्स गवताळ परिसंस्था. आता डाऊन्स गवताळ परिसंस्था बघत असताना ऑस्ट्रेलियातील उष्णकटिबंधीय प्रदेशातील क्वीन्सलँड प्रांतातील गवताळ परिसंस्थेला आपण डाऊन्स गवताळ परिसंस्थेमध्ये समाविष्ट होतो. थोडक्यात सर्वसाधारणपणे या जर विचार केला तर 20 ते 40 इंच या ठिकाणी पाऊस पडतो आणि हा पाऊस या गवताळ परिसंस्थेमध्ये या ठिकाणी डाऊन्स ही गवताळ परिसंस्था आढळते. या भागात पडणारा मोसमी पाऊस हा दरवर्षी बदलता असल्यामुळे या ठिकाणी अनेक भागामध्ये उंच गवत वाढते तर या भागामध्ये कमी वाढते. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की पावसाळ्यात गवताबरोबर वनस्पतीच्या मोठ्या प्रमाणात वाढतात. याचा उपयोग प्रामुख्याने या ठिकाणी असणारे पशुपालनासाठी, म्हणजे उदाहरणार्थ मेंढ्या असेल, इतर जनावरांना मोठ्या प्रमाणावर होत असतो असं आपल्या म्हणून घ्या. आणि यात सर्वात महत्वाच्या डाऊन्स गवताळ परिसंस्थेमध्ये या प्रदेशामध्ये सर्वात महत्वाचा जो प्राणी आढळतो तो म्हणजे कांगारू. हा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी या डाऊन्स गवताळ परिसंस्थेमध्ये आढळतो. आता यानंतर उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्था आपण जी बघणार आहोत त्या दुसरी किंवा परिसंस्था म्हणजे दख्खन पठारी गवताळ परिसंस्था. आता भारतातील दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये काही ठिकाणी खुरट्या गवताळ प्रदेश आढळतो, त्याला दख्खन पठारी गवताळ परिसंस्था या नावाने ओळखले जाते. या गवताळ परिसंस्थेमधून गवत उंचीने फारच कमी असते. बऱ्याच ठिकाणी ते खुरटे असतात, काही ठिकाणी मध्यम उंचीचे आणि वृक्षही आढळून येतात, असं आपल्या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजे दख्खन पठारी गवताळ परिसंस्था या प्रामुख्याने भारतातील असणारी ही परिसंस्था आहेत असं म्हणता येईल. आणि या गवतावर प्रामुख्याने शेळ्या असेल, मेंढ्या असेल, यासारखे प्राणी या ठिकाणी पोषले जातात, म्हणजे ही गवताळ परिसंस्था. आता
ह्या दख्खनच्या पठारी गवताळ परिसंस्थेमध्ये असे अनेक प्राणी आढळतात. या प्रदेशामध्ये या प्रदेशामध्ये जर आपण बघितलं तर वाघ असेल, चित्ता असेल, सिंह असेल, तरस असेल, कोल्हे असेल, कोकण असे हे प्राणी या ठिकाणी आढळतात. आणि त्या ठिकाणी असताना झाडे असल्यामुळे या ठिकाणी माकडे राहतात आणि त्यानंतर गवतावर आणि गवती किडेही आढळतात. म्हणजे अशा प्रकारे गवताळ परिसंस्थेत असणारं दख्खनच्या पठारी गवताळ परिसंस्थेत असणारं वनस्पती जीवन असेल, प्राणी जीवन असेल, या ठिकाणी वेगळं आढळून येतं असं आपल्या या ठिकाणी म्हणता येईल. थोडक्यात या असणाऱ्या उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेच्या या वेगळ्या परिसंस्थेचे प्रकार. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण उष्णकटिबंधीय गवताळ परिसंस्थेच्या वेगळ्या असणाऱ्या परिसंस्थेचा प्रकार जे सॅव्हाना गवताळ प्रदेश असेल, लॅनोस गवताळ प्रदेश असेल, कंपोज गवताळ प्रदेश असेल, डाऊन्स गवताळ प्रदेश असेल किंवा दख्खन गवताळ प्रदेश परिसंस्था असेल यांचा आजच्या तासिकेला विचार केला आहे. विद्यार्थी मित्रांनो आजच्या तासिकेविषयी कोणाच्या मनात काही शंका प्रश्न निर्माण झाले असतील तर या ठिकाणी माझा मेल आयडी दिलाय, यावरती आपण मेल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो पुढील तासिकेला अशीच एक नवीन गवताळ परिसंस्था गवताळ प्रदेशातील परिसंस्था घेऊन बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.